ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर रजिस्टर ऑनलाईन आहे। 90 पासून मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतोय आणि 91 पासून मी राजकारणात आलो। मी 1990 पासून आजपर्यंत 32 वर्ष कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करतो। इरिगेशन असू दे किंवा इतर ठिकाणी मी कॉन्ट्रॅक्टर म्हणून कधी सांगायला लाज वाटत नाही मला, कारण मी कॉन्ट्रॅक्टर व्यवसायामध्ये तो आहे। प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाबतीत परवा दिवशी इथल्या शिवसेनेनं, कुठली शिवसेना मला माहीत नाही आता त्यांना, म्हणजे शिंदे समर्थक म्हणतात अशा याने जी प्रेस घेतली आणि तिथं ज्याने जे आरोप केले त्या संदर्भात मला मुद्दा म्हणून ही प्रेस घ्यावीशी वाटते। ही त्यांनी प्रेस घेतली ज्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या बाबतीत ते बोलत आहेत, ती प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी बीडीसीसाठी निधी हा दीपक केसरकरांनी दिला नाही। हा सिंधुदुर्ग जिल्हा परिषदच्या मागच्या टर्म मध्ये आमच्या त्यावेळी रेश्मा सावंत अध्यक्ष असताना रेश्मा सावंतने ते मंजूर करून मी आणि अंकुश जाधव आम्ही दोघांनी तो विषय मांडून लावून धरला होता। त्यावेळी देवगडमध्ये फणसगाव, सावंतवाडी तालुक्यात सांगेली आणि दोडामार्गमध्ये साटेली बिडशी अशा 3 पंचायत समितीच्या ग्रामपंचायत जिल्हा प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारती मंजूर झाल्या। त्यापैकी दोडामार्गसाठी जी इमारत मंजूर झाली त्याच्यासाठी अंकुश जाधव आणि मी हा विषय लावून धरला होता आणि त्यावेळेच्या जिल्हा आमच्या अध्यक्षा जिल्हा परिषदच्या रेश्मा सावंत याने ते मंजूर केलेलं आहे। त्यामुळे खऱ्या अर्थाने त्याचं श्रेय हे रेश्मा सावंत आणि आताच्या भाजपला म्हणजे राणे साहेबांच्या टीमला जाते। खरं तर हे शिवसेनेला, कुठल्याही शिवसेनेला नाही, म्हणजे ना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला नाही ना शिंदेच्या शिवसेनेला नाही। असं असताना या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीबाबत हे जे राजकारण चाललेलं आहे याबाबत मला मुद्दा म्हणून बोलावं असं वाटतं। प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारतीचं वर्क ऑर्डर ही कोरोना स्टार्ट होण्यापूर्वी 2-3 महिने झाली। आम्ही ताबडतोब काम चालू केलं। त्याचा ठेकेदार हे सावंत कुडाळमध्ये प्रभू इंजिनिअरिंग मूळ ठेकेदार आहेत, ते मूळ ठेकेदार म्हणून काम करतो त्याचं, आणि त्याचं काम चालू केल्यानंतर 2-3 महिन्यातच कोरोना चालू झाला। तरी आम्ही इमारतीचं काम फास्ट केलं होतं। कोरोना कालावधीमध्ये दोडामार्ग तालुक्यातील सगळे जे त्या भागातील कोरोनाग्रस्त होते माणसं, ती सगळी त्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या इमारतीच्या आजूबाजूला येऊन आणि तिथे बसत होती झाडाखाली। आमचे काम करणारे तिथले कर्मचारी म्हणजे गवंडी असू दे किंवा इतर कर्मचारी असू दे, बारबेंडर असू दे, ते तिथं यायचे। त्याच्यात सगळ्यांना कोरोना, बऱ्याच जणांना आलेल्या प्रत्येकाला कोरोना झाला, कारण ते तिथं सगळे ऋण येऊन बसत असल्यामुळे। त्याच्यात माझा एक गवंडी सुद्धा डेथ झाला, एक बारबेंडर म्हणजे गावी जाऊन डेथ झाला। असं असताना सुद्धा आम्ही कोरोनाच्या कालावधीत मी ते काम पूर्ण केलं। आमचं काम गेल्या सप्टेंबरच्या 15 तारखेला कंप्लीट करून देतो म्हणून आम्ही जिल्हा आरोग्य अधिकाऱ्याला कळवलं। त्याप्रमाणे आम्ही कामही पूर्ण झालं होतं। किरकोळ 1% म्हणजे नळ लावणे कुठे किंवा संडास फ्लश बसवणे ह्या गोष्टी किरकोळ होत्या। या आम्ही त्यांना कळवल्यानंतर प्राथमिक जिल्हा आरोग्य अधिकारी सिंधुदुर्ग याने 25/8/2022 म्हणजे आज बरोबर 6 महिने झाले, त्यावेळी पत्र देऊन कळवलं होतं की सदर प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत ही साटेली बिडशी, दोडामार्ग व सांगेली तालुका सावंतवाडी येथील इमारतीचे नवीन बांधकाम हे माहे सप्टेंबर 22च्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत पूर्णत्वास येत आहे म्हणून दीपक केसरकर यांनी पत्र दिलं होतं। सदर प्राथमिक आरोग्य केंद्र ही आपल्या विधानसभा मतदारसंघातील असून या नवीन इमारतीचे उद्घाटन करण्यासाठी आपल्या स्तरावर पुढील तारीख व वेळ निश्चित होऊन मिळावी ही नम्र विनंती, असं 25/8/22 जिल्हा आरोग्य अधिकाऱ्यांनी पत्र दिलं होतं। आज हे पत्र देऊन 6 महिने झाले तरी इथल्या आमदारांनी आणि शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकरांनी तारीख दिली नाही उद्घाटनाची। ह्याच्यात आमचा दोष नाहीये।
ती इमारत ऋणाला तयार झाल्यानंतर ऋणाला मिळाली पाहिजे हे सगळ्यांना वाटतं. इव्हन मला वाटतं, जसं ते बाबूराव धुनींना सुद्धा किंवा शिवसेना वाटतं, सर्वसामान्यांना वाटतं. आज जर आम्ही विरोधक असतो, आज सत्तेत आम्ही आहोत म्हणून विरोधक असतो, तर आम्ही जी बाबूराव धुनींनी स्टेप उचलली ती आम्ही उचलली असती. तर तिथं राजकारण आहे, शेवटी काही ना काही राजकारण करायचंच आहे आणि ते करावं लागलं असतं. परंतु असं असताना काल माझ्यावर पत्रकार परिषदेमधून ते बांधकाम अपूर्ण आहे, त्यामुळे तिथं ते बांधकाम पूर्ण घेतलं नाही असं ते राजू निंबाळकर, जे इथले खूप मोठे कॉन्ट्रॅक्टर स्वतःला समजतात, त्या राजू निंबाळकरने सांगितलं आणि त्यामुळे ते बांधकाम ताब्यात घेतलं नाही, त्याच्यामुळे तिथं उद्घाटन करता आलं नाही असं त्याने सांगितलेलं आहे. माझं त्यांना एवढंच सांगणं आहे, ही इमारत पूर्ण झाल्यानंतर दीपक केसरकरांनी खरं तर उद्घाटन केलं पाहिजे होतं, पण केलं नाही. माझा आणि बाबूराव धुनीचा काडी मात्र संबंध नाही. बाबूराव धुनीने जे काल उद्घाटन तिथं जाऊन केलं, आम्ही लावलेलं लॉक त्याने तोडलंय आणि तशाच प्रकारचं दुसरं त्याने लॉक लावलंय. त्यामुळे संगनमताने करण्याचा प्रश्नच येत नाही. तिथं त्याने संगनमताने उद्घाटन केलं, अपूर्ण इमारत ताब्यात घेण्यासाठी त्यांना मुद्दाम उपोषणाला बसवलं. बाबूराव धुनी माझं ऐकणं इतपत बाबूराव धुनी आहे, आम्ही राजकीय वैरी आहोत एकमेकाचे. खरं तर तो शिवसेनेचं काम करतायत, आम्ही भाजपचं काम करतोय, ते आता विरोधक आहेत आणि त्याचं माझं ऐकण्याचा प्रश्नच कुठे येतोय. भले ठीक आहे, आमची दोस्ती असेल, परंतु आम्ही राजकारणात एकमेकाचे विरोधक आहोत. त्यामुळे त्याचा प्रश्न. आणि बाबूराव धुनी माझं ऐकणं इतपत ते बाबूराव धुनी अडाणी नाही आहे, त्याला त्यांचं राजकारण कळतं. त्याने त्यांचं राजकारण शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट ह्या गटातलं ते उद्घाटनाचा कालचा खरा तर विषय झालेला आहे. मी 2 महिन्यापूर्वी सुद्धा पालकमंत्री सिंधुदुर्ग जिल्ह्याचे रवींद्र चव्हाण साहेबांना भेटलो होतो. त्यांना सांगितलं की साहेब इमारत पूर्ण आहे, तुम्ही वेळ द्या, तिथं उद्घाटन करूया आणि दोडामार्गच्या उपआरोग्य केंद्राचं सुद्धा भूमिपूजन करूया सांगितलं होतं. तर रवींद्र चव्हाण म्हणाले की राजन प्राथमिक आरोग्य केंद्राची इमारत छोटी आहे आणि तिथल्या आमदारानेच करावी असं आम्ही सगळीकडे आमचं ठरलेलं आहे. त्यामुळे ते आमदार तिथलं करतील सांगलीची आणि ती इमारत. त्यामुळे मी काय तिथं येत नाही. ही जी इमारतीचं भूमिपूजन असेल त्यावेळी मी निश्चितपणाने येईल असं त्याने त्यावेळी सांगितलं होतं. त्याप्रमाणे मी पुन्हा काही सांगितलं नाही, कारण त्याने आम्हाला सांगितलं. खरं तर माझ्यावर आरोप करणाऱ्या गणेश प्रसाद गवस त्या निंबाळकर असू दे, त्या निंबाळकरांच्या बाबतीत बोलायचं झालं तर दोडामार्गच्या आमसभेत महालक्ष्मी हॉलमध्ये झाली होती. त्या निंबाळकरांनी मांगेलीमध्ये जो रस्ता केला निकृष्ट दर्जाचा, त्यासाठी पूर्ण गावातील लोक आंदोलन केलेलं त्यांनी. त्याचवेळी ह्या दीपक केसरकरांनी त्यांना सांगितलं होतं की आम्ही ब्लॅकलिस्ट करतो म्हणून. या दीपक केसरकरांनी त्यांना केलं का ब्लॅकलिस्ट? निंबाळकरांनी आतापर्यंत कुठली कामं पूर्ण केली ती सांगावी. माझ्यावर जे आरोप करतायत त्याने आतापर्यंत कुठली कामं केली ती मला सांगावी. निंबाळकर एक काचेच्या घरात राहतात, काचेच्या घरात राहणाऱ्यांनी दुसऱ्याच्या घरावर दगडफेक करू नये हे त्याला मुद्दा म्हणून सांगावं असं वाटतं. आणि निंबाळकरासारखा मी नाही आहे, माझ्या आणि निंबाळकरमध्ये फरक आहे. निंबाळकर काँग्रेस, राष्ट्रवादी, नंतर परत काँग्रेस, परत स्वाभिमान, नंतर भाजप, आता शिवसेना, नंतर शिंदे गट. म्हणजे जशी सत्ता येईल तसा आपल्याला व्यवसाय मिळाला पाहिजे, ठेकेदारी टेंडर मिळाली पाहिजे, ठेकेदारी मिळाली पाहिजे म्हणून त्याने हे प्रयत्न चालवलेले आहेत. त्याच्या पक्षात जायचं, त्याचे गोडवे गायचे. हेच निंबाळकर स्वाभिमानमध्ये असताना मोदी आणि देवेंद्र फडणवीसला शिव्या देत होते, हीच लोक देत होती. आज त्याचेच गोडवे गात आहेत. हेच शिवसेनावाल्यांनी त्यावेळी गोडवे शिव्या देत होते. आज शिवसेना याने आम्हाला शिकू नये. शिवसेना आणि भाजप आम्ही एकत्र असताना गेली 30 वर्ष आम्ही शिवसेनेचं युती म्हणून काम करतोय. याने आम्हाला शिवसेना शिकू नये. हे जे सगळे पक्ष फिरून आलेले आहेत याने आम्हाला शिवसेना शिकवावी का किंवा भाजप शिकवावं का? याने स्वार्थासाठी आपला जे आता त्यांना हेवाळे ब्रिजचं काम मिळालेलं आहे ते त्याने पूर्ण करावं. आणि हेवाळे ब्रिजचं कसं काम मिळालं ना ते वेळ प्रसंगी मी सांगेन. ते जर मी दीपक केसरकरांनी अधिकाऱ्यांवर दबाव आणून, कारण ते हेवाळे ब्रिजचं ज्यावेळी पहिलं टेंडर लागलं त्यावेळी ते मलाच मिळालं होतं. दीपक केसरकरांनी दबाव आणून ते मला मिळू नये याच्यासाठी माझं एक टेंडर डिस्क्वालिफाय केलं आणि मला त्याच्यातनं बाहेर काढलं. सेकंड कॉल झाला, सेकंड कॉलला सुद्धा ते काम मलाच मिळालं होतं. 4 टेंडर आले होते सेकंड कॉलला सुद्धा, तिघांना डिस्क्वालिफाय केले, मला एकमेव क्वालिफाय केलं. 6 तारीखला माझं टेंडर ओपन झालं. 7 तारीखला मला पत्र पाठवलं गेलं ज्याच्या नावाने मी टेंडर भरलं त्याला की तुम्हाला हे टेंडर मिळालेलं आहे, तुम्ही अजून दर कमी करू शकता का? टेंडरमध्ये प्रोसिजर आहे. टेंडरमध्ये 2 असतात, एक टेक्निकल बीड आणि एक फायनान्शियल बीड. टेक्निकल बीड तुम्ही आज, उद्या, परवा, 4 दिवसांनी, 8 दिवसांनी करू शकता.
परंतु फायनान्शियल बीड जो बिलो आणि अभाव असतो ते एकाच टेबलवर एकाच वेळी बसून करावी लागते. असं न करता माझं टेंडर 6 तारीखला फायनान्शियल बीड ओपन केली. माझं टेंडर तुम्हाला मिळालं म्हणून मला कळवलं, मला पत्रही तसं पाठवलं, माझ्याकडे पत्र आहे. आणि त्यानंतर 12 दिवसांनी यांचं फायनान्शियल बीड ज्याचं डिस्क्वालिफाय केलं त्या कॉन्ट्रॅक्टरचं फायनान्शियल बीड ओपन करून त्याला टेंडर दिलं गेलं. हे जर मला खूप जण सांगितलं हायकोर्टात जा म्हणून. हे जर मी हायकोर्टात गेलो असतो आणि मी खरं जाणार होतो, परंतु कमीत किमान 3 ते 4 अधिकारी घरी गेले असते. त्याच्यानंतर मी चीफ इंजिनियरकडे तक्रार केली की हे चुकीच्या पद्धतीने केलं. चीफ इंजिनियरने याला पत्र दिलेलं आहे, ते माझ्याकडे पत्र आहे की हे चुकीच्या पद्धतीने टेंडर तुम्ही केलेलं आहे, हे थर्ड कॉल करा म्हणून त्याचा. थर्ड कॉल तिसऱ्यांदा पुन्हा ते टेंडर मागवा म्हणून केलं, परंतु इथल्या त्या अधिकाऱ्यांनी ते केलं नाही. लक्षात घ्या. त्यामुळे माझ्याकडे हे पत्र आहे चीफ इंजिनियर आलेलं. तांत्रिक मूल्यांकनात पात्र ठरलेल्या निविदाचे आर्थिक देखाल एकाच दिवशी कंत्राटदारासमक्ष शासन निर्णय दिनांक 27/9/18 नुसार अनिवार्य असताना दावे वेगवेगळ्या दिनांकात आर्थिक देखाल उघडण्याची केलेली कार्यवाही नैसर्गिक न्याय धरून नसल्यामुळे सदरची कामाची निविदा प्रक्रिया रद्द करून फेर निविदा मागवण्यात याव्यात म्हणून चीफ इंजिनियरने पत्र दिलं होतं. मुख्य अभियंता 6 मेला पत्र दिलं 2022 ला. तरी सुद्धा त्या फेर निविदा केली नाही. दीपक केसरकरांनी त्यांच्यावर दबाव आणला अधिकाऱ्यांवर आणि ते त्या टेंडर कॉन्ट्रॅक्टरला द्यायला लावलं. मी खरं तर स्टे जाऊन घेणार होतो हायकोर्टात जाऊन, परंतु त्या हेवाळे गावातील ग्रामस्थांची आणि लोकांची तिथे 3-4 माणसं वाहून गेली होती पूर्वी. मी जर स्टे घेतली असती तर काम रेकॉर्डात पडलं असतं आणि 3-4 वर्ष पुन्हा 2 वर्ष 3 वर्ष ते टेंडर कामाला लागले असते. म्हणून मी त्यासाठी खऱ्या अर्थाने स्टे घेतली नाही, हे मी प्रामाणिकपणे सांगतोय. ठीक आहे, काम केलं तरी हरकत नाही, पण घेतली नाही. त्यामुळे याने त्याला मिळालेलं ते काम करावं, दुसऱ्यावर आरोप करू नये. आणि हे जे आरोप करतायत माझ्यावर प्रत्येक वेळी, हे जिल्हा परिषदेच्या निवडणुका समोर ठेवून मला बदनाम करण्याचा प्रयत्न करतायत. मी खरं तर ठरवलं होतं की जिल्हा परिषद लढवायची नाही पुढे, परंतु ह्यांना जर असं वाटत असेल तर निश्चितपणाने मी जिल्हा परिषद कुठल्या मतदारसंघातून निवडून लढवेल यांच्या विरोधात. यांनी किती एकत्र यावं सगळ्यांनी, मी घाबरत नाही. सदरचे इमारतीचे काम करत असताना ज्यांना टक्केवारी मिळाली नाही, मी कुणाला टक्केवारी दिली नाही, कारण मी चांगलं काम केलेलं आहे. मी चॅलेंज देऊन सांगतो, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या 3 इमारती एकाच वेळी झालेल्या आहेत. तुम्ही सगळ्या पत्रकारांनी 3 इमारती जाऊन मी गाडी एखादी करून देतो, मुद्दामाने जाऊन बघा त्या इमारतीला ह्या इमारतीला फरक बघा, तुम्ही सांगा मला. मी चॅलेंज करतो आणि ह्यांनी सांगावं मला. तर ह्या 3 इमारतीमधून जी हा दोडामार्गच्या इमारतीमध्ये काही लोकांना टक्केवारी मिळाली नाही, म्हणून ज्या लोकांना टक्केवारी मिळाली नाही अशा लोकांनी गेल्या 2 वर्षात काही लोकांना पैसे देऊन आणि काय करून उपोषणाला बसवण्याचं काम केलं. दोडामार्ग तालुक्यामध्ये एवढी कामं आहेत जी उसप तळेखोल रोड आहे, उसप खोकरं रोड आहे, सोनावल रोड आहे, ऐनोडा पुनर्वसन आहे, सरगवे पुनर्वसन आहे, आपला दोडामार्ग बांधा रोड आहे, दोडामार्ग आई रोड आहे. ही सगळी कामं पीके परब म्हणून कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर आहेत, बिनी पाटील यांच्या नावावर आहेत. मग त्यांना कधी ते 5-5 वर्ष कामं झाली, ही जी कामं आहेत सगळी 5-6 वर्ष झालेली आहेत. तर ह्यांना कधीच त्यांनी विचारलं नाही, ह्यांच्या विरोधात उपोषण केले नाही, कारण काय तर ह्यांना पैसे देत आहेत. परंतु फक्त निव्वळ मला टार्गेट करण्याच्या दृष्टीनं यांनी केलं आणि ही उपोषणाला लोकांना बसवण्याचं काम करतायत. हिंमत असेल तर ती कामं करा ना. लोकांना खऱ्या अर्थाने त्याचा त्रास होतोय. मी ह्या मताचा आहे, इमारत झाल्यानंतर ती लवकरात लवकर मिळाली पाहिजे होती, पण कोरोनाच्या कालावधीमध्ये आणि काही एनआरएचएमच्या त्यांच्या निर्णयामुळे इमारत लेट झाली. परंतु मी जे काम करत असताना पैसे मिळवण्यासाठी काम केलेलं नाही हे सांगतो. दीपक केसरकरांनी ही दीपक केसरकरांची टीम आहे, ही मला बदनाम करायचा प्रयत्न का करते मला माहित नाही. मला वाटतं दीपक केसरकरांनी कदाचित त्यांना सुपारी दिलेली असेल, कारण दीपक केसरकरांनी मला बदनाम करण्यासाठी कदाचित या टीमला सांगितलं असेल. कारण दीपक केसरकरांनी मला 2 वर्षापूर्वी शिवसेनेत बोलवलं होतं, मी गेलो नाही. मला उदय सामंतांनी बोलवलं होतं, मला किरण सामंतांनी बोलवलं होतं, मला खासदारांनी सुद्धा बोलवलं होतं. मला सगळ्यांनी बोलवलं होतं शिवसेनेत या म्हणून. एवढं उमेदवारीपर्यंत सुद्धा काय झालं त्यांनी मला आश्वासनं दिली होती, परंतु मी गेलो नाही. आणि ह्याचा राग दीपक केसरकरांनी ठेवून
मला बदनाम करण्यासाठी गेल्या 2 वर्षात मला प्रयत्न करतायत. मला धंद्यातनं मोकळं करण्याचा प्रयत्न काम दीपक केसरकरांनी केलेलं आहे. हे पाप केलंय. मला मिळालेली कामं, मग ती पारगट रस्त्याचं गॅबियन वॉलचं काम 2 कोटीचं असू दे, ते मला द्यायला लावलं नाही. इथल्या एक्झिक्युटिव्हला सांगून ते काढून घ्यायला लावलं. त्याच्यानंतर मला ब्रिजचं काम हे 2 वेळा मिळालं, हे माझ्याकडनं काढून घेतलं. म्हणजे मला मिळालेली सगळी कामं काढून घेण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं. इथल्या इरिगेशनच्या अधिकाऱ्यांना, मग तो कोरे असतील, अनामिका जाधव असतील, पीडब्ल्यूडीच्या किंवा मुख्यमंत्री काम सदस्य असतील, मी ज्या ज्या ठिकाणी काम करतोय त्या ते तिथल्या अधिकाऱ्यांना ह्याने दबाव काढून त्यांच्यावर माझं पेमेंट थांबवणे, मला त्रास देण्याचं काम दीपक केसरकरांनी केलं. आम्ही दीपक केसरकर आरोप करतोय, लक्षात घ्या. कारण मला त्यांनी संपवण्याचं, धंद्यातलं संपवण्याचं काम केलं दीपक केसरकर करतायत. पीएससीचं काम एवढं सुंदर चांगलं केलेलं आहे मी. तुम्ही जिल्ह्यात एकही दाखवा, जर असेल तर निश्चितपणे मी ते मान्य करेन. एका बेडसी पीएससी किती उपोषणं करावी? दोडामार्ग तालुक्यात एवढी कामं चालू आहेत, परंतु यांनी कुठेही उपोषणं केली नाही. परंतु बेडसी पीएससी साठी उपोषणं मात्र करतायत ते. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर निश्चितपणे यांचं राजकारण चाललेलं आहे. दुसरा विषय झाला तो त्या गोपाळ गवसने काहीतरी, तो दारुडा गोपाळ गवस, म्हणजे मोर्ले गावातील एक दारू पिणारा, दिवसभर कोणतरी गिराईक शोधायचं, संध्याकाळी दारू देणारा आणि पैसे हे करणारा असा गोपाळ गवस. दिवसभर गिराईक शोधतो, संध्याकाळी 6 नंतर तो टूर असतो, समजत नाही त्याला, आपण ओळखता येत नाही माणसाला. अशा या गोपाळ गवसने तिथे सांगितलं की राजन म्हापसेकरने ही कॉन्ट्रॅक्टरने इमारत पूर्ण केली नाही. माझं नाव घेतलं नाही त्याने, पण कॉन्ट्रॅक्टर मीच आहे, लक्षात घ्या. कॉन्ट्रॅक्टरने इमारत पूर्ण केली नाही आणि आपण मात्र सलाईन गाडीत लावून घेतलं म्हणून. म्हणजे किती माणसाने खोटं बोलायचं. मी कधीच सलाईन गाडीत लावून घेतलं नाही. मी 2 वेळा सलाईन लावून घेतलं, पण माझा मुतखडा चालल्यानंतर मी हॉस्पिटलमध्ये हात लावून घेतलं. 2-2, 3-3, 4-4 तास गाडीत झोपून ह्याच्यात हॉस्पिटलमध्ये. त्यामुळे ते पहिली कधी मला बघितलं नाही. हा म्हणतोय मला डॉक्टरने सांगितलं, म्हणतोय. मी त्यांना बघितलेलं काय डॉक्टरने, संध्याकाळी रात्री तुम्ही लावला. हा रात्री. अशा या गोपाळ गवसने माझ्या बाबतीत बोलू नये, कारण त्याने मागे एकदा बोलला होता, आज दुसऱ्यांदा बोललाय. जर गोपाळ गवस मी काल सोडलंय नुसतं का, तर त्या मोर्ले गावातील लोकांकडे बघून आणि त्याच्या वडिलांकडे बघून सोडलंय. जर मला पुढच्या वेळी कारण नसताना माझ्यावर तिसऱ्यांदा जर केलं तर राजन म्हापसेकर काय आहे गोपाळ गवसला मी निश्चितपणे दाखवून देईन. कारण खोटे आरोप आणि माझी बदनामी करण्याचं काम गोपाळ गवस करतायत. दुसरं, आमचे मित्र असणारे प्रेमानंद देसाई, खरं तर त्यांच्याबद्दल प्रेमानंद देसाईकडून अपेक्षा नाही. त्याने बोललं की माझ्यावर आरोप केलाय की बाबूराव दुले आणि माझं संगनमत झालेलं आहे आणि माझ्या संगनमतातनं मी ते काम केलं. मी पुन्हा सांगतो, बाबूराव दुलेचा माझा काडीचाही संबंध नाही. त्याने लॉक तोडलं आणि ते जाऊन आत बसले. आरोग्य विभागाने जर केस दाखल करावी ना, माझा काही संबंध आहे त्याच्याशी. यांनी मला कारण नसताना बदनाम करायचा प्रयत्न करू नये यांनी. आणि अशा या टोळक्यामध्ये खरं तर प्रेमानंद देसाई सारख्या माणसाने जाऊन बसून असं बोलू नये असं मला वाटतं. कारण प्रेमानंद देसाई खरंच मी त्याला किंमत देतो आणि मानतो सुद्धा. यापूर्वी सुद्धा यांनी माझ्या विरोधात बाबूराव दुले तक्रार केल्या होत्या. किती तक्रार केल्या? अशा बाबूराव दुलेवर मी कशाला संबंध ठेवण्याचा प्रश्न येतो. हा, दोस्ती आपली ठीक आहे ना, राजकारणात दुश्मनी थोडीच ठेवायची असते. आम्ही सगळ्यांची दोस्ती आहे. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप, मनसे सगळ्यांची दोस्ती आहे. ज्याप्रमाणे मी हे केलं, त्यामुळे गोपाळ गवसने जर पुन्हा जर माझ्या कुठल्या गोष्टीत माझ्यावर कुशाचे आरोप केले तर त्या गोपाळ गवसला राजन म्हापसेकर काय आहे हे निश्चितपणे दाखवून देईन. राहिला दुसरा विषय, पारगड रस्त्या संदर्भात बोलले. पारगड रस्त्याचं सांगायचं झालं तर पारगड रस्त्याची वर्क ऑर्डर ही ऍक्च्युली 17 मध्ये त्याने दिली आणि हे बघ, B1 मुख्य अभियंता 02 सन 2017-18 मध्ये वर्क ऑर्डर मिळाली. हा जो रस्ता आहे पूर्ण तो वन विभागाच्या हद्दीतनं जातो आणि वन विभागाच्या हद्दीतनं फर्स्ट स्टेज आणि सेकंड स्टेज असे 2 स्टेज असतात. फर्स्ट स्टेजला झाडांचं पेमेंट करणं आणि झाडं तोडणे अशी असते आणि सेकंड स्टेज असते ही माती काम करणे किंवा इतर काम करणे, कन्स्ट्रक्शन वर्क करणे हे असतं. खरं तर फर्स्ट स्टेजचं त्यांनी पीडब्ल्यूडीने परमिशन घेतलं. त्याला कालावधी असतो, 1-1.5 वर्षाच्या कालावधीतच जावं लागतं. वन विभागाने तिथली मोर्ले गावातील एक समिती नेमली आणि त्याने ती झाडं तोडण्यासंदर्भात हे केलं. ही झाडं तोडली
11/1/2019 पर्यंत वन विभागाने जी वन विभागाची टोटल झाडं होती 5436. हे वन विभागाचं पत्र आहे. 5436 वन विभागाने पत्र दिलं 11/1/19 की आजपर्यंत आम्ही 3755 झाडं तोडली. ते जे काम आहे ते दिलीप नार्वेकर खालचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते करत होते. त्यांचं 3 किलोमीटर त्यामधली झाडं तोडली. वरची जी आहेत 1681 झाडं तोडणे बाकी होतं. ती वन विभागाने ती झाडं तोडली नाहीत. खरं तर 2019 मुदत संपली, कामाची मुदत संपली. मधल्या कालावधीत त्यांनी 11 झाडं तोडल्यानंतर खालचं काम कॉन्ट्रॅक्टरचं काम झालं का त्यांनी झाडं काढून दिली होती. वरचं मी माझ्याकडे काम होतं 3 किलोमीटर आहे. खालचं 3.5 डोल पोकलॅन लावून तो रस्ता बनवला. 31 मार्च पर्यंत पोकलॅन लावून जवळपास काम सुद्धा आमचं माती काम तिकडे पूर्ण केलं. त्याच्यानंतर कोरोना आला. बरोबर, कोरोनाच्या कालावधीत पूर्ण काम बंद करा म्हणून शासनाने कळवलं. तरी सुद्धा आम्ही हळूहळू कोणत्याही प्रकारची मंजुरी मिळाली नाही. त्यामुळे सदर काम हे प्रलंबित दिसते. म्हणजे 20 म्हणून आम्ही त्याला पत्र पण दिलेलं आहे, लक्षात घ्या. असं असताना प्रत्येक वेळी त्या रस्त्याचं काम झालं नाही, पारगड रस्त्याचं काम झालं नाही म्हणून सांगतात. दुसरं, कोल्हापूर जिल्ह्यातल्या हद्दीतलं काम पूर्ण झालं 3 किलोमीटर म्हणतायत ते. त्या 3 किलोमीटरच्या कामाची रक्कम याने 11 कोटी रुपये आहे. मिरवेल ते पारगड या 3 किलोमीटरच्या कामाची टेंडर कॉस्ट आहे 10.5 कोटी. अधिक अभाव म्हणून ऑटोमॅटिकली मुदत संपते. त्याच वेळी ती मुदत संपण्यापूर्वी सेकंड स्टेजचं काम ते पेपर गेले पाहिजेत पीडब्ल्यूडी कार्यालयाकडून. ते अद्यापपर्यंत त्यांनी पाठवले नाही. अनामिका जाधव मॅडम आल्यानंतर त्यांनी आता त्याची प्रोसिजर चालू केली. त्यामुळे आम्ही काम थांबवलं असं नाही, तर फॉरेस्ट विभागाने ते काम थांबवलेलं आहे खरं तर. त्यामुळे कारण नसताना मला याने आम्हाला दोष देणं चुकीचं आहे. माझी खडी फोडलेली सुद्धा आहे तिथं. त्याने सांगावं उलट पक्षी खालचे जे 3 किलोमीटर आहेत गावातले, तिथं त्या प्रकाश नाईक किंवा चिरमुरे यांची जी घरं आहेत त्यांचं मूल्यांकन अजून केलं नाही याने 7 वर्षात. त्यांना पैसे दिले नाहीत. मग त्यांना मूल्यांकन करा, पैसे द्या आणि त्यांना उठवा ना. तुम्ही जर एवढं सत्ताधारी म्हणत होता ना, काल पण सत्तेत होता, मागे होता, आज होता, मग तुम्ही हे का केलं नाही? ही तुमची जबाबदारी आहे आणि तुम्ही केलं पाहिजे होतं. आणि दुसऱ्याला दोष देऊ नका. त्यानंतर विषय राहिला तो मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेच्या कामाचा. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचं एक पॅकेज होतं 8 कोटीचं. यात 5 रस्ते होते, माटणे, वझरे, मणेरी, कळणे आणि झोळंबे. यापैकी 3 रस्ते माझ्याकडे आहेत, माटणे, वझरे आणि झोळंबे. हे म्हणतायत मुख्यमंत्री ग्रामसडकच्या रस्त्याला 5 वर्ष झाली. खरं तर त्या अगोदर 2 वर्ष झालेले रस्ते उसप, तळेकोल किंवा कोकरल ते अजून पूर्ण झाले नाहीये. त्यांनी काहीच केलं नाहीये. अशा परिस्थितीत मी माटणे आणि झोळंबे रस्त्याचं जे माती काम होतं ते आणि मोऱ्या, ह्या मोऱ्या आज 1 वर्ष अगोदर बांधाव्या लागतात. कारण तिथं नाही तर रस्ता खचतो. त्यामुळे मोऱ्या बांधून माती काम करून पूर्ण झालेलं आहे. जीएसबी सुद्धा आयटम असतो तो सुद्धा पूर्ण करून ठेवला होता. कारण कुठेतरी दबण्याची शक्यता असते माती भराव. आणि झोळंब्याच्या बाबतीत बोलायचं झालं, गणेश प्रसाद गव्हाचा ठेवलेला आहे. मी गणेश प्रसाद गव्हाचा 10 वेळा सांगितलं की त्याने काम अडवलं तो विषय मिटवून द्या म्हणून. ते आपल्या स्वतःच्या गावातला विषय मिटवता येत नाही. आणि इथं माझा आरोप येऊन करायचे पत्रकार, आम्ही त्यांना कुठेतरी त्रासदायक ठरू म्हणून ते करत असतील तर मी अशा ह्याला बळी पडत नाही. मी जिल्ह्यात आजपर्यंत किती मोठे नेते झाले त्याचं काम प्रामाणिकपणे केलेलं आहे. 32 वर्ष यापुढे करीत राहील, लक्षात घ्या. मला सगळ्यांनी आश्वासनं दिली होती. उमेदवारी सुद्धा विधानसभेच्या उमेदवाराची आश्वासनं दिली, पण आम्ही गेलो नाही, लक्षात घ्या. एवढं चांगलं काम करून सुद्धा प्रत्येक वेळी हे असं करतायत. हे सगळे पक्ष फिरून त्रास दिला म्हणतोय. ही परिस्थिती काय येते? मणेरी नळ असू दे, रिलायन्स वाल्याची जिओ पाईपलाईन असू दे, लाईन असू दे, प्रत्येक आलेला इथं माणूस पुन्हा दोडामारमध्ये यायचं नाव काढत नाही. हे कशामुळे? तर इथल्या या काही राजकीय प्रवृत्ती ज्या आहेत, काही 1, 2, 3 हातावर बोलण्या एवढ्या.
ते दोडामार्ग तालुका बदनाम करतायत, लक्षात घ्या काय. आणि इतर माणसं काय आहे सगळ्यांना माहिती आहे. आम्ही आमच्या पक्षाची प्रामाणिक आहोत, आम्ही आमच्या व्यवसायाची प्रामाणिक आहोत. त्यामुळे अधिकाऱ्यांकडे जाऊन दबाव द्यायचा, मंत्र्यांकडनं दबाव आणायचा हे मी आजपर्यंत केलं नाही. मला माझ्या एकाही खासदाराने, एकाही मंत्र्याने, मग ते 96चं सरकार आमचं असू दे, की गेल्या 14चं सरकार असू दे किंवा आता सरकार, 1 रुपयाचं काम मला दिलं नाही. तो मी त्यांच्याकडे कधी मागायला गेलो नाही. त्यामुळे अशा या माणसांनी ज्या ठिकाणी आपले सत्ता आहे, मी गेली 32 वर्ष राजकारणात आहे, व्यवसाय. मी पहिला व्यवसायिक, नंतर राजकारण. आणि मी कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून सांगायला मी कधी घाबरत नाही. मी माझ्या निवडणुकीच्या शपथपत्रात तुला मी कॉन्ट्रॅक्टर आहे म्हणून लिहून दिलेलं आहे. त्यामुळे घाबरत नाही. मला राणेसाहेबांना माहित आहे, आमच्या देवेंद्र फडणवीसांना तुला कदाचित माहित असेल की मी बघितलं, मी 24-12 तास तुला उभा राहतो साईडवर. हे म्हणून आमचा रंग बदललाय बघा, समजलं ना. म्हणून मी कधी कुणाकडे टक्केवारी मागायला जात नाही, कुणाकडे करत नाही. ह्याने ते मला प्रत्येक टार्गेट करायचा प्रयत्न करतायत. आमच्या पक्षातील काही माणसं आहेत जी ज्यांचे आत्मे असे हे झालेले आहेत त्याचे, समजलं. ते राजन मापतेकर म्हणजे त्याला फक्त विरोध दिसतोय तिथं असे. आणि ही सगळी अवैरला आणि मला निवडून दिलं, लक्षात घ्या. म्हणजे किती समाजाचा माझ्यावर अविश्वास आहे त्या मराठा समाजाचा किंवा याचा. असं असताना प्रत्येक वेळी मला टार्गेट करायचा प्रयत्न करतायत. त्याच्यात आता एक पाय त्यांना आणखी नेते मिळाले टार्गेट करायला. त्यांना का भीती वाटते मला माहित नाही. सगळ्यांना भीती वाटते दोडामार्ग तालुका, कारण दोडामार्ग तालुका भाजपचा बाले किल्ला आम्ही करून ठेवला आहे, लक्षात घ्या. गेल्या 30 वर्ष 32 वर्षापासून भाजप पूर्वी काहीच नव्हतं. म्हणजे देवगड आणि दोडामार्ग याच्या पलीकडे भाजपची ओळख नव्हती. बांध्याची आणि कुणाले तर त्याला केलंच पाहिजे ना. ते आपल्या पक्ष झाले तर आम्ही घेऊन जवळ केलं. ह्याचा काही लोकांना राग आहे. आणि ह्या सगळ्या रागापोटी हे सगळे एकत्र येऊन राजन मापसेकरला टार्गेट करायचा, मध्यंतरीच्या कालावधीमध्ये नाडकर्णीला मारण्याचा प्रयत्न झाला आणि मला टार्गेट करण्यासाठी हे चांगलं चाललेलं आहे. पण मी तुम्हाला सांगतो संदीपजी, अरे हिंमत असेल तुम्ही सगळे एकत्र या, मी आहे तुमच्या समोर लढायला तयार. आणि मराठा समाजाचे लोक मला निवडून आपोआप देतील, तुम्ही गरजच नाही. मी प्रचाराला माझ्या परवाच्या ह्याच्या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदच्या फॉर्म भरण्यामध्ये दुसऱ्या दिवशी माझे वडील गेले. मी निवडणुकीत प्रचारात सुद्धा गेलो नाही, तरी मी निवडून आलो ना. माझ्याबरोबर असणारे जे मराठा क्रांतीच्या एवढं मोठं 48 आंदोलन झाले, मराठा क्रांती मोर्चाचं वादळ होतं सगळीकडे. माझा मतदारसंघ ओपन होता, पूर्ण माटणे मतदारसंघ. अशाही परिस्थितीत माझ्या समोर असणारे सगळे मराठा होते उमेदवार. अशाही परिस्थितीत माझे वडील गेल्यानंतर सुद्धा मी स्वतः ओबीसी ओपन मध्ये, दुसरा भरत जाधव बीसी, इतर मापतेकर राहणार का तिराळीत राहणार आहे. अरे मी लोक मला खरं तर मी मागायला सांगितलं की माझी इच्छा नव्हती, परंतु माझी आता इच्छा यांनी प्रफुल्लित केलेली आहे, लक्षात घ्या. पुन्हा एकदा मला लोकांनी सांगितलं तर मी नाही सांगितलं, लोकांनी तर नाही राहणार. लोकांनी मला केव्हा बदलत आलं, मला येऊन पोचर भागात राहा म्हणून मागे लागले लोक, आमच्याकडनं राहा म्हणून. पण याने असं मला टार्गेट करायचा प्रयत्न करू नये. तुमचं काय स्वार्थ मला तो कधी म्हणजे फोन पण आला की तुम्ही असं काय करताय, तसं करता, तुम्ही ह्याच मतदाराचा करत राहा. आणि याने बोलायचं तर माझ्याशी काय बोलणार आहे. या मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेच्या रस्त्यात मी आतापर्यंत 3.5 लाख रुपये दिले राजकीय पुढाऱ्यांना. 3.5 लाख रुपये दिले. मी राजकीय नेता असून, राजकीय हे असून सुद्धा व्यवसाय ज्याचा प्रामाणिक आहे ना, तो राजकीय पुढारी मग असल्या भानगडी करायला बघत नाही. जे खरंच आहे, प्रामाणिक आहे तो, आणि त्याला काम धंदाच नाहीये, जो अशा ह्याच्यावर तो पोट भरतोय, दुसऱ्यांना ह्याला लुटणं, त्याला मारायचं, नेते व्हा, कॉन्ट्रॅक्टर व्हा, तुम्ही करा ना काम. बाहेरचे कॉन्ट्रॅक्टर दोडामार्गमध्ये काम करतायत, कर्नाटकात येऊन काम करतायत. इथं गेल्या वर्षी आंबेलीमध्ये 3.5 कोटीचं जो कॅनॉल फुटला होता, 3.5 कोटीचं काम विदाउट टेंडर त्यांनी एका कॉन्ट्रॅक्टरला दिलं. ते काम शेवटी फायनल 5 लाखावर 5 कोटीवर फायनल झालं. त्यालाही विचारलं नाही. मध्ये कॅनॉल फुटलाय, तिथे 1 कोटी 20 लाखाचं काम विदाउट टेंडर दिलंय आपल्या अधिकाऱ्यांनी. ते 1.5-2 कोटीवर पुढे देणार आहेत, त्याला विचारणार नाही. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेटसाठी
फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज.